नमस्कार सगळ्यांना. श्राव्याज लाईफमध्ये मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आमच्या क्यूटीचं काय चाललं आहे बघताय तुम्ही. तिचं चाललं आहे पाण्यात खेळायचं. ॲक्च्युली आईने कपडे धुण्यासाठी पाणी काढलेलं, पण मॅडमने पाहिलं आणि मागेच लागली खेळायचं म्हणून. तर पाण्यात खेळायला कोणाला आवडत नाही, लहान असो किंवा मोठं. आपल्यालाही पाण्यात डुबकी मारायला नक्कीच आवडतं. या दिवसात म्हणजे उन्हाळ्यात आपण वॉटर पार्क वगैरे इकडे जाणं पसंत करतो. आमचाही जाण्याचा प्लॅन होता, पण सध्या सांगितलं आहे 3-4 दिवस खूपच उष्णतेचा तडाखा आहे, त्यामुळे बाहेर पडणं जरा मुश्किल झालं आहे. तर तुम्ही या 2-3 दिवसात बाहेर पडू नये, कारण खूपच भयंकर उष्णता आहे. काय करतो तू? डायनासोर येते, डायनासोर. फुलपाखरू कुठे? फुलपाखरू आणि फुल फुले. तर हे बघा काय चाललेलं आहे. आमची हिरोईन गॉगल घालून, तिला गॉगल प्रचंड प्रचंड गॉगलची तिला आवड आहे. आत्तापर्यंत तिने 5-6 तिचे स्वतःचे गॉगल तोडून टाकलेले आहे. तिने मामाचा गॉगल घातलेला आहे. आता इकडे चाललेला आहे तिचा डान्स ओ शेटवर. ओ शेट हे गाणं तिला प्रचंड आवडतं. जेव्हा तिला डान्स करायचा असतो तेव्हा ती प्रत्येक वेळेस म्हणते ओ शेट ओ शेट. ओ शेट हे गाणं लावा असं तिला म्हणायचं असतं. दुपारनंतर आम्ही जेव्हा पोचमध्ये बसतो तेव्हा मी पिंजरा बाहेर आणून ठेवते, जेणेकरून त्यांनाही निसर्गात असल्यासारखं वाटतं. त्यांना आता मी फ्रेश पुदिना खायला देणार आहे. पुदिना हा थंड असतो, त्यामुळे उन्हाळ्यात त्यांना नक्की पुदिना द्यावा. पुदिन्याची पाने ते आवडीने खातात, तर मी आत्ता त्यांना पुदिना दिलेला आहे. तर ते खाताना पाहून एक वेगळंच समाधान मनाला भेटतं. तर ते खूप आवडीनं खातायत. यात मेल आणि फिमेल असे 2 जण आहेत. ग्रीन कलरचा जो आहे ती फिमेल आहे, आणि व्हाईट आणि ब्लू कलरचा आहे तो मेल आहे. मेल आणि फिमेल कसे ओळखतात तर पक्ष्यांच्या चोचीच्या वरचा जो भाग असतो त्याच्यावरून ओळखतात. जर तो पिंक कलरचा असेल तर तो मेल आहे, आणि ब्ल्यू आणि ब्राऊन कलरचा असेल तर ती फिमेल आहे. तर त्यांचं मेन खाणं हे राहाळ आहे. तर दिवसभर तेच खात असतात. अधूनमधून मी त्यांना कोथिंबीर आणि मक्याचे दाणे असतात, काकडी असं वरचं खाणं देत असते. तर तेही ते आवडीने खातात. पण मेन ते जे खातात ते आत्ता मेल जो खातोय ब्लू कलरचं ते राहाळ आहे.
जेव्हा कधी पण मी बघते तेव्हा मेलच खात असतो. फिमेल म्हणजे ग्रीन कलरची. मी तिला जास्त करून कधी पाहिलं नाही खाताना, क्वचितच खात असते ती. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करूयात आणि परत भेटूया पुन्हा एकदा एका नव्या छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा आणि हो, जाता जाता हा सूर्यास्त नक्की बघा. धन्यवाद.